मी आहे सम्यक आणि वेलकम टू सम्यक लॅब. मी सम्यक लॅब मध्ये खूप सारे नवीन व्हिडिओ आणि एक्सपेरिमेंट आणि आर्ट अँड क्राफ्ट. आज मी आणलाय तुमच्यासाठी आर्ट अँड क्राफ्ट. आर्ट अँड क्राफ्ट ऍक्टिव्हिटी. जर तुम्हाला माझे एक्सपेरिमेंट आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा. आज मी तुमच्यासाठी नवीन ऍक्टिव्हिटी आहे, ती तुम्हाला खूप आवडेल. सो लेट्स गेट स्टार्ट. तर आपल्याला काय करायला लागणार? हे स्केच पेन्स, एक पॉलिथिन, तुमच्याकडे कोणतीही पॉलिथिन असेल, एक व्हाईट पेपर आणि एक ब्लॅक पेपर. माझ्याकडे ब्लॅक पेपर नाही तर मी ब्राऊन पेपर घेतलाय. तुम्ही ब्लॅक घेऊ शकता. आणि आपण व्हाईट पेपर पॉलिथिन मध्ये टाकायचा आणि त्याच्यावर तुम्ही दुसरे ड्रॉइंग करायचं स्केच पेननी. आधी हे अशी ड्रॉइंग करायची.